नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आम्हाला हरवण्यासाठी प्रयत्न केलेल्यांना सोडणार नाही, निलेश राणेंचा इशारा। शवगृह बंद, ठाकरे सेनेची धडक। आणि एसटीची तक्रार करा थेट विभाग नियंत्रकांकडे। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्रीरंग फाउंडेशन दरवर्षी विशेष विद्यार्थ्यांना घेऊन अनोख्या पद्धतीने आषाढी सोहळा साजरा करत असतं। यावर्षी देखील वेगळं आकर्षण घेऊन ते विठ्ठल भक्तांच्या भेटीला आलेत। यंदा नरेपार्क शाळेतील विशेष विद्यार्थ्यांनी मिळून नामातून विठ्ठल साकारलाय। भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे, भेटीसाठी आलो तुझ्या पांडुरंगा रे। टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगा रे, टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ। वारकरी संप्रदायात नामाला खूप महत्त्व आहे। मुखातून निघालेल्या हरिनामानं अंतःकरण शुद्ध होतं। सदाचाराला चालना मिळते, तर कपाळी लावलेल्या नामानं मन शांत उत्साही राहतं। त्यामुळे विशेष विद्यार्थ्यांनी हरिनामाचा गजर करत नामाचे ठसे उमटवत माऊलीचे निर्मळ सात्विक रूप साकारलं। श्रीरंग फाउंडेशन आणि नरेपार्क शाळेच्या माध्यमातून या निमित्तानं विद्यार्थ्यांनी काही आनंदाचे क्षण अनुभवले। समीक्षा मोहिते, उल्का लोके आणि श्रद्धा ढमाले या शिक्षकांचे, तर प्रवीण दाभोळकर, साक्षी खाडिये, सुजित पासवान, राकेश जंगीत आणि सुदर्शन सावंत या कलाकारांचंही सहकार्य लाभलं। पखवाज वाजे गाऊ अभंगा रे, टाळ वाजे पखवाज वाजे गाऊ अभंगा रे।
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद शिक्षक भरतीत स्थानिक डीएड बेरोजगार उमेदवारांना सरसकट शिक्षण सेवक म्हणून सामावून घ्यावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर डीएड पदविकाधारक बेरोजगार संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय। न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही असा निर्धार या बेरोजगारांनी केलाय। बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे। सिंधुदुर्गातील डीएड बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे। सिंधुदुर्गातील डीएड बेरोजगारांना न्याय मिळालाच पाहिजे। अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही। अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही। अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे। शिक्षण भरती व्हावी रे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 10 वर्ष भरती झाली नाही, जी डीएडची भरती झाली नाही। यामुळे स्थानिक जे डीएड केलेले उमेदवार आहेत ते सगळे बेरोजगार झालेले आहेत। यांचं म्हणणं आहे की स्थानिकांनाच या डीएड भरतीमध्ये शिक्षक भरतीमध्ये घेतलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे। आणि त्यासाठी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर हे सर्वजण धरणे आंदोलन धरून बसलेले आहेत। आपल्यासोबत काही डीएड बेरोजगार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांचं निश्चित म्हणणं काय असं। बघा, आता 10-12 वर्ष झाली भरती नाही झाली आणि वयाची मर्यादा पण निघून चालली आमची। मग त्यामुळे आम्हाला असं वाटलेलं की स्थानिकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे होता यावेळी, पण तसं झालेलं नाही आहे। तर म्हणजे जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना घेत आहेत, मग आम्ही बेरोजगारांनी काय करायचं? शेवटी काय म्हटलं तरी आम्ही तेव्हा कर्ज वगैरे काढून सगळ्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, मग त्याचं काय असं। आत्ता जी डीएड भरती झाली त्याच्यामध्ये स्थानिकांना स्थान मिळालं नाही असं म्हणणं आहे का? हां, स्थानिकांना अजिबात न्याय मिळालाच नाही आहे आणि 10-12 वर्ष गॅप पडल्यामुळे काही काही तर वयाच्या ह्याच्यात बसले पण नाही, जरी परीक्षा काही पास झाले असले तरी पण। त्यांचं म्हणणं आहे की स्थानिकांना आत्ता जी डीएड भरती झाली जवळजवळ पहिल्यांदा 500 जणांची झाली, त्यानंतर आता परत पुन्हा 210 जणांची झाली, मात्र यामध्ये स्थानिकांना काहीच न्याय मिळालेला नाही असं यांचं म्हणणं आहे। अजूनही आपल्यासोबत काही डीएड उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया। आम्ही आता डीएड पदविका उत्तीर्ण होऊन 10 ते 12 वर्ष होत आले। 10 ते 12 वर्षात शिक्षक भरती झाली नाही आणि आत्ता जी काही 2-3 महिन्यापूर्वी शिक्षक भरती केली गेली तिथे अगदी हाताच्या बोटावरती मोजण्यात येतील एवढे स्थानिक लागले। त्यामुळे आमच्यावरती पूर्णतः अन्याय झालेला आहे आणि ज्यावेळी आम्ही डीएड पदविका घेतली त्यावेळी ही टेट म्हणा किंवा टीटी यासारख्या परीक्षांचा भडीमार नव्हता, जो आत्ता शासनाने आमच्यावरती हा भडीमार केलेला आहे। त्यामुळे आम्ही आमची गुणवत्ता सिद्ध केलेली असून देखील आम्हाला कुठेतरी डावललं जात आहे। जे डीएड पदविका उत्तीर्ण करत असताना आम्ही 2.5 वर्षाचा कालावधी पूर्ण केला, आमची गुणवत्ता सिद्ध केली, असं असूनही आता टीईटी किंवा टेट यासारख्या परीक्षा देऊन सरकारला आमच्याकडून कोणती गुणवत्ता सिद्ध करून घ्यायची आहे। त्यामुळे आमची अशी एकच मागणी आहे की स्थानिकांमधून आम्ही जे काही डीएडच्या मेरिट घेतलेला आहे किंवा डीएडची आमची पदविका आहे त्या पदविकेच्या आधारावरती स्थानिकांमधून शिक्षकांची भरती व्हावी आणि ही मागणी जोपर्यंत आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार। हे सर्व स्थानिक सिंधुदुर्ग जिल्ह्यातले डीएड बेरोजगार उमेदवार आहेत। त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत आमचा विचार केला जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही। खरं म्हणजे या बाजूलाही शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे, त्यांनी ह्या सर्वांना आपला सपोर्ट दिलेला आहे। ह्या आंदोलनातून काय निष्पन्न होणार माहीत नाही, मात्र आत्ताची जर ह्या सर्व डीएड बेरोजगारांची स्थिती पाहिली तर आपल्याला दिसेल हे सर्व बसलेले आहेत। कित्येक वर्ष ते डीएड करून आपल्याला नोकरी मिळेल आणि आपण शिक्षक बनू यासाठी ते स्वप्न पाहून आहेत, मात्र ती स्वप्न पूर्ण होताना दिसत नाही आहे। आपल्यासोबत अजूनही काही डीएड बेरोजगार आहेत, त्यांच्याशी आपण जरा संवाद साधू। नमस्कार, मी विजय पाले, डीएड बेरोजगार संघर्ष समिती सिंधुदुर्ग अध्यक्ष। आज गेली 10 ते 12 वर्ष भरती प्रक्रिया झाली नाही। सिंधुदुर्ग हा जिल्हा डोंगरी जिल्हा आहे, दुर्गम भागात शाळा आहेत आणि या शाळेत त्या ठिकाणी इथला स्थानिक जर शिक्षक मिळाला असता तर गुणवत्तेचे त्या ठिकाणी संवर्धन झाले असते। परंतु मागच्या 7 महिन्यापूर्वी जी काही बदली प्रक्रिया झाली, बदली प्रक्रिया ही भरती होऊन झाली असती तर बरी झाली असती, परंतु पर जिल्ह्यातील शिक्षकांना त्या ठिकाणी 1000 शिक्षकांना सोडण्यात आलं। त्यामुळे इथल्या शाळेचं गुणवत्तेचं सगळ्याचं नुकसान झालं। आता इथल्या पालकांनी त्या शाळेतील मुलांना काढून इंग्रजी माध्यमांकडे टाकले। ही सगळी गोष्टी या जिल्ह्यात झाला। जिल्ह्याचं दुर्दैव म्हणावं लागेल। पूर्वी कसं होतं, पूर्वी कोकण निवड मंडळ होतं, कोकण निवड मंडळामार्फत त्या जिल्ह्यातील त्या स्थानिकांना ते
तिथे नोकरी मिळायची. परंतु आज जिल्ह्यातल्या गेली 10-12 वर्ष बेरोजगार राहण्याची संधी त्या ठिकाणी उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जर आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर त्या ठिकाणी आज जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत इथे बसून राहणार आम्ही. खरं म्हणजे शासन म्हणत असतं की मातृभाषेतनं शिक्षण झालं पाहिजे असं शासनाचं म्हणणं आहे. मात्र ही जर स्थिती पाहिली तर मातृभाषेतले जे मराठी शाळा ज्या आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्यांची अवकळा त्यांना आलेली आहे. कारण तिथे शिक्षण व्यवस्थित मिळत नाही असं सर्वांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे हे सर्व खाजगी शाळांकडे निघालेले आहेत. या स्थितीमध्ये शासनाने निश्चित काही कठोर भूमिका घेणं आवश्यक आहे. लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी. सिद्धारूढ स्वामीजी मठ ट्रस्टतर्फे गोव्याच्या प्रुडंट मीडिया नेटवर्कच्या सहकार्यानं उत्तर कर्नाटक प्रदेशातील 19व्या शतकातील निस्वार्थी संत श्री सिद्धारूढ स्वामीजी यांचं जीवन आणि शिकवण ठळकपणे दर्शवणाऱ्या एका माहितीपटाची निर्मिती करणार आहे. बुधवारी हुबळी येथील मठाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत श्री सिद्धारूढ स्वामींच्या जीवनावर माहितीपट बनवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सिद्धारूढ स्वामींनी आपल्या आदर्शवत जीवनात जात, पंथ आणि धर्माच्या आधारे भक्तांमध्ये कधीही भेदभाव केला नाही. ते एक महान शिक्षक, तत्वज्ञानी आणि लाखो लोकांसाठी मार्गदर्शक होते. बुधवारी हुबळी येथील मठाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत श्री सिद्धारूढ स्वामींच्या जीवनावर माहितीपट बनवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सिद्धारूढ स्वामीजी ट्रस्टचे अध्यक्ष बसवराज कल्याण शेट्टर आणि प्रुडंट मीडियाचे संचालक जो लुईस यांनी विश्वस्तांसह चर्चेत सहभाग घेतला. अनुयायांच्या सोयीसाठी इंग्रजी आणि कन्नड भाषेत माहितीपट तयार करण्यात येईल. तसेच हा माहितीपट गोव्यातही प्रदर्शित करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी जो लुईस म्हणाले की प्रुडंट मीडियाला माहितीपट बनवण्याची आणि परिसरातील प्रत्येक घराघरात संतांचा संदेश पोहोचवण्याची संधी मिळाली आहे. हा माहितीपट गोवा आणि उत्तर कर्नाटक यांच्यातील मैत्रीचे बंध प्रस्थापित आणि दृढ करेल. तसेच सौहार्दपूर्ण संबंधाच्या नवीन युगाची सुरुवात हा माहितीपट करेल. यावेळी विनायक घोडगे, गीता कलबुर्गी, सर्वमंगला पाठक, के.एल. पाटील, श्यामानंद पुजारी, चंदवीर मुंगुरवाडी, तुळजाप्पा कलबुर्गी, उदयकुमार नायक आणि गोवा बेळगाव येथील प्रुडंट मीडिया नेटवर्कची टीम उपस्थित होती. भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी चिमुकल्यांमध्ये रमत, दप्तर आणि शालेय साहित्याचं वाटप चिमुकल्या विद्यार्थ्यांना केलं. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यमंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले भाजपा नेते रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या विशेष मार्गदर्शनानुसार राबवल्या जात असलेल्या दप्तर आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम नेमळे जिल्हा परिषद शाळेत पार पडला. यावेळी उपस्थित शिक्षक, पालक वर्गानं विशाल परब यांच्या या गरजेच्या उपक्रमाचं कौतुक केलं. मला वाटतं असं इथे जिल्हा परिषदच्या सर शाळा आहे बरोबर, त्यामुळे मी पोहोचणं खूप कठीण असतं. पण साहेबांनी एवढा आग्रह धरला की या माझ्या शाळेमध्ये विशालजी तुम्ही मला एकच सांगावं असं वाटतं साहेब की आज निंबळे गावातील ही सगळी पंचक्रोशीतील मुलं या ठिकाणी येत आहेत. आज त्यांना चांगलं व्यवस्थित तुम्ही मला वाटतं गव्हर्नमेंटने स्कीम सगळ्या दिलेल्या आहेत. सन्माननीय चव्हाण साहेबांमुळे बरेच विकास कामं या गावामध्ये झालेली आहेत. या शाळेमध्ये पण अनेक काही प्रश्न असतील ते तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही सन्माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमची सगळी टीम तुमच्या सोबत आहे तुम्हाला ठामपणे सांगतो. मोठं होऊन आमचे विद्यार्थीही आपल्या समाजसेवेचा वारसा निश्चितपणे पुढे चालवतील असा शब्द विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत दिला. यावेळी भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष विशाल परब, नेमळेचे माजी सरपंच विनोद राऊळ, ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, गाव प्रमुख मनोहर राऊळ, बूथ अध्यक्ष सुनील राऊळ, प्रवीण वेंगुर्लेकर, भास्कर राऊळ, नंदकुमार देवळी, प्रकाश नेमळेकर, शशिकांत नाईक, समीर नेमळेकर, रोहित राऊळ, साई नाईक, ग्रामपंचायत सदस्या गौरवी कुंकेरकर, सुहास पिकुळकर, गुरुनाथ पिकुळकर, साक्षी राऊळ, विनीत राऊळ, मुख्याध्यापक विठ्ठल तुळसकर, शक्ती केंद्र प्रमुख गौरव मुळी, महिला गाव अध्यक्षा तन्वी राऊळ आदी मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये सावंतवाडी म्हणा, वेंगुर्ला, दोडामार्ग या ठिकाणी गेले कित्येक दिवस शाळा ज्या दिवशीपासून सुरुवात झाल्या, दप्तर वाटप म्हणा, वह्या वाटप, छत्र्या वाटप, अनेक उपक्रम हे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही करत आहोत. सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं म्हणा किंवा सर्वसामान्य गोरगरीब जनतेपर्यंत गव्हर्नमेंटच्या भारत देशाचे जेवढ्या स्कीम आहेत
आज महाराष्ट्र सरकारच्या जेवढ्या महायुतीच्या स्कीम आहेत त्या लोकांपर्यंत कशा पोहोचतील याचं एक आगळं वेगळं उदाहरण तयार करण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. डॉक्टर श्रीपाद पाटील, डॉक्टर नागरगोजे या दोन्ही डॉक्टरांशी या संपूर्ण इथल्या परिस्थितीबाबत चर्चा केली. खरं तर गेली 12 दिवस या जिल्ह्याचं शवागृह हे त्या ठिकाणी बंद स्थितीमध्ये आहे. खरं तर शवागृह बंद असल्यामुळे ज्या ठिकाणी जे नातेवाईक आहेत ज्यांचा मृत्यू होतो त्या नातेवाईकांचे अतोनात हाल या निमित्तानं होतात. कारण जर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करायचे असेल त्या बॉडीवर तर त्याला तितका वेळ हा नातेवाईकांना मिळत नाही. कुठेतरी नातेवाईक हा बाहेरगावी असतो, मुंबईमध्ये असतो, इतर राज्यामध्ये असतो आणि शवविच्छेदन झाल्यानंतर किंवा रुग्ण मृत्यू झाल्यानंतर त्याला शवागृहाची अत्यंत गरज आहे. आणि गेली 12 दिवस जवळजवळ या जिल्ह्यामध्ये सातत्यानं 2 ते 4 ह्या मृत्यू त्या ठिकाणी होतात. तशा प्रकारच्या बॉड्यास या जिल्हा रुग्णालयाशी असतात. पण आज 12 दिवस झाले त्या ठिकाणी हे अतोनात त्या ठिकाणी हाल होत आहे आणि म्हणून याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि आवाज उठवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आलो. खरं तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आपण त्या कॉम्प्रेसर त्याचा खराब झालेला आहे आणि त्यामुळे जे थंड वातावरण व्हायला पाहिजे ते त्या ठिकाणी होऊ शकत नाही. म्हणून लवकरात लवकर कॉम्प्रेसर त्या ठिकाणी बदलून किंवा जे साहित्य लागेल ते साहित्य मागवून घेऊन ते 2 दिवसामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती करून ते रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करणार अशा प्रकारची भूमिका डॉक्टरांनी आणि संबंधित जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारांनी त्याच्या समोर मांडलेली आहे. पण तरीसुद्धा भविष्यामध्ये अजून अशा प्रकारचं अधिकचं शवागृह हे त्या ठिकाणी व्हावं ही सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आज जवळजवळ 4+2 म्हणजे 6 त्या ठिकाणी मृत्यू झालेल्या बॉडी त्या ठिकाणी शवागृहामध्ये राहू शकतात असं त्या ठिकाणी आजची परिस्थिती आहे. पण ते आज बंद स्थितीमध्ये आहे.
पण अधिक म्हणून त्या ठिकाणी जवळजवळ 12 अजून शव म्हणजे मृत्यू झाल्यानंतर बॉडी ठेवण्यासाठी ही त्या ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था व्हावी ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि प्रशासनाकडनं लवकरात लवकर त्याच्याबाबतचा निधी आणि प्रशासकीय मान्यता घेऊन लवकरात लवकर निविदा करून त्या ठिकाणी ती व्यवस्था या जिल्ह्याच्या ठिकाणी करणार आहोत अशा प्रकारची सुद्धा भूमिका ही त्या ठिकाणी डॉक्टरांनी मांडलेली आहे. पण आज जिल्हा रुग्णालयाला भेट देत असताना याच्यामधलं शवागृह बंद आहे गेली 12 दिवस हे त्या ठिकाणी जाणवलं आणि म्हणून त्याच्या संदर्भात आवाज आणि चर्चा करण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आलो. खरं तर 2 दिवसामध्ये या सगळ्या जिल्हा रुग्णालयाने ही व्यवस्था सुरू करावी आणि जे काही नातेवाईकांचे त्या ठिकाणी हाल होत आहेत त्या ठिकाणी हाल होण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करावा ही मागणी या निमित्तानं आम्ही केली. पावसानं बऱ्यापैकी धुमशान घातल्या. ह्याच्यामुळे व्हाळातनी आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वाढला. ह्या पाण्यावांगडा कुर्ले धरूचो चव फुटलो. थंडगार पावसात गरमागरम कुर्ल्याचो रस्सो पिवची मजाच वेगळी असताना कोकणात आता कुर्ले धरूक दांडग्यान वांगडा आजोबाय मागे नाहीत. असाच देवगडातल्या आजोबांनी व्हाळात कुर्ले धरल्याने. हे कुर्ले धरतानाचे व्हिडिओ काढलेत आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडेंनी. गेले 3-4 दिवस सलग मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे नदी नाले तसेच व्हाळांना जोरदार पाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण आता आहोत देवगडमध्ये. देवगड या ठिकाणी आपण या ठिकाणी लोक कशा प्रकारे कुर्ल्या पकडतात, खेकडे पकडतात, त्याचा कसा आनंद घेतात ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती गावतील अशा आशा बघूया आता ह्या असंच होतं ना तेव्हा गावलीचं गावचा हळ ना मग ते वाट लावून टाकतं. असं पाणी असलं मग कुर्ली वाईट गावतं. बघूया. माझ्यासोबत हे आजोबा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजोबा, किती खेकडे मिळतील काय वाटतं? काय तर बघूया काय मिळेल ते. तरी अंदाजे 2-4 आतापर्यंत किती पकडलात? एक पकडलात. आतापर्यंत या आजोबांनी फक्त एक जो खेकडा आहे तो पकडलेला आहे. अजून किती मिळतील हे आपण त्यांच्याकडून पाहूया. प्रकारे आम्ही आता कुर्ल्या या आजोबांनी पकडलेल्या आहेत. आजोबा किती कुर्ल्या झाल्या आता? 4 कुर्ल्या आजोबांनी पकडलेल्या आहेत. आणि आता आपण त्या आता कुठे घेऊन जाणार? घरी. हां, तर त्या आता ते घरी घेऊन जाणार आहेत. चला आणखी पुढे पाहूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. रत्नागिरी जिल्ह्यात ज्यांनी आम्हाला हरवण्यासाठी प्रयत्न केले त्यांना सोडणार नाही असा इशारा माजी खासदार निलेश राणे यांनी रत्नागिरी येथील मेळाव्यात दिलाय. साहेब, तुम्ही फक्त दिल्ली सांभाळा, इकडचा रस्ता निलेश राणे आणि आमचे सगळे कार्यकर्ते सांभाळा. तुम्ही दिल्ली सांभाळा साहेब. तुमची आता उंची इथपर्यंत गेलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघून घेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत त्या सगळ्यांना मी बघून घेणार, सोडणार कोणाला. कारण का तुम्हीच आम्हाला शिकवलंय की सोबत कोण असतो त्याच्या पलीकडे जाऊ. तुला हरवलं कोणी, तुम्हाला हरवायचा प्रयत्न कोणी केला त्याच्यावर तू नजर ठेवून राहा. माझी नजर सोडणार नाही. चिपळूणपासून सुरुवात केलेली आहे. रत्नागिरीमध्ये पण आलेलो आहे, राजापूरमध्ये काल गेलेलो आहे, रायला संगमेश्वर आणि लांजा तिथे पण जाणार. पण ज्यांनी आपली वाट लावायची प्रयत्न केला त्यांची वाट लावण्याचं मी राहणार नाही. आपण नाही सोडणारं रक्त नाही आपलं. म्हणून तुम्ही काही गोष्टी निलेश राणे जे करतोय तुम्ही दुर्लक्ष करा, कानडोळा करा, काही हरकत नाही.
तो करतोय ना करू दे, म्हणून तुम्ही दिल्लीत राहताय, चकाचक दिल्लीमध्ये. इकडे आम्ही चकाचक करतो का नाही बघा. हा 5 वर्ष मतदारसंघ साहेब असा तुम्हाला बांधून दाखवेल. मी त्या पोस्टमध्ये पण लिहिलंय साहेब, हे 5 वर्ष लोकांनी आपल्याला सेवेसाठी दिले. तुम्ही निवडून आलेला आहात. आदर्श मतदारसंघ कसा असतो या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण दाखवू. देशाला दाखवू की लोकसभा मतदारसंघ हा कसा असतो. सेवा करायची इच्छा आहे, सेवा करायची आपल्याला इकडे लोकांनी संधी दिलेली आहे. मी परत एकदा आपल्याला सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. कुठे मतदान राहिलं असेल राजेश सावंत ते आपण भरून काढू. आता तुम्ही मैदानात आलेला 24 तास तुमचाही फोन चालू ठेवा बस. 24 तास. जसं आपला कसा कधी आपण उठलो आपल्याला माहिती आहे पिंट्याला काय बोलायचंय, प्रफुल्लला काय बोलायचंय. आता तुम्ही मैदानात उतरला त्या गोष्टीचा आनंद आहे. तुमच्या साथीला साथ देण्याचं काम निलेश राणे करेल. आणि असा पक्ष उभा करू, असा पक्ष उभा करू की नेतृत्व आपल्याला सांगेल हे तुम्ही मागताय कशाला, हा मतदारसंघ तुम्हालाच जायचा होता, असा हा मतदारसंघ उभा करू. रत्नागिरी विधानसभेची अवस्था BMW सारखी झाली आहे. बाहेरून टकाटक परंतु आतमध्ये इंजिनच नाही असा टोला माजी खासदार निलेश राणे यांनी लगावलाय. मी कधी कधी म्हणतो, आम्ही खासगी जेव्हा बसतो तेव्हा आम्ही साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये, रत्नागिरी विधानसभा एक BMW गाडीसारखी आहे. ती गाडी बाहेरून चांगली दिसते, आतमध्ये इंजिन नाही. टकाटक दिसतं का नाही तर बाहेरून आहे का नाही. हसायला वगैरे तुम्ही इथे संकोच करू नका. मी कधी कधी बघितलं की रत्नागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काही लोक गप्प आहेत की नाही, की कुठेतरी गणितं बिघडतील, कुठेतरी काहीतरी विस्कटेल. अहो आता काही विस्कटणार नाही. आता राणे साहेब ते खासदार म्हणून आलेले आहेत. म्हणून मनामध्ये कसली भीती जाऊ, तुम्ही मनामध्ये कसली भीती बाळगू नका. कुणाचा समोरून फोन आला तर दुसरा फोन राणेंचा असेल एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही कसली आता काळजी करू नका. इथे आपले दिवस आता सुरू झाले, इथे आपले दिवस सुरू झाले. जसं मी म्हणत होतो साहेब, BMW बाहेरून छान दिसते, त्याला इंजिन टाकायचं काम जर कोण करू शकत असेल तर फक्त राणेसाहेब करू शकतात. त्याचा उल्लेख आता राजेश सावंतांनी केला, त्याचा उल्लेख आता आदररावांनी केला की साहेब आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव जेव्हा आपण शपथ घेतली तेव्हा मी सांगितलं आणि तेव्हा मी पोस्ट टाकली. साहेब 1985 पासून आपण इथे सुरुवात केली राजकारणामध्ये. कसली राजकीय पार्श्वभूमी नव्हती. 1995 नगरसेवक, त्याच्यानंतर सलग 6 वेळा आमदार, त्याच्यानंतर पराभव झाला, परत विधान परिषदेवर गेले, परत राज्यसभेवर गेले. राज्यसभेवर गेल्यानंतर तुम्ही केंद्रीय मंत्री झाला. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर साहेब तुम्ही आता खासदार झालात. ही 10-11 ही जी पदं मिळाली ही तुमच्या कर्तृत्वामुळे मिळाली अशी आमची सगळ्यांची समज आहे. जिथे राणे आहे, जिथे राणे साहेब आहे, तिथे कोणाला घाबरायची गरज नाही. म्हणून तुम्ही आम्हाला तसंच घडवलं, तुम्ही आम्हाला तसंच घडवलं. म्हणून तुम्ही कसलीही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसलीही भीती मनामध्ये ठेवू नका. आकाश फिश मिल आणि फिश ऑइल या कंपनीचं नाशवंत पाणी खवणे खाडीपात्रात सोडलं जात आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. त्याबाबत योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा खवणे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी किशोर तावडे यांना निवेदनाद्वारे दिलाय. निवेदन देण्यासाठी आलं फॅक्टरी संदर्भात की होणारा त्रास आम्हाला, आकाश फिश मिलमधून सोडणारं पाणी हे आमचं नदी नाल्यातून विहिरींना येतं आणि त्याच्यामुळे आम्हाला आता पूर्ण त्रास होतो आहे. आता विहिरींना पाण्याचा त्रास होतो या फिश मिलच्या, कारण केमिकलयुक्त ते पाणी असतं. याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? याबाबत आता निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं आहे, त्यांची काय त्याच्यावर हे चालू आहे. निवेदन दिल्यानंतर प्रोसेस चालू आहे, ते बघू आता काय म्हणत आहे. हे जर समजा नाहीच झालं तर आम्ही मग उपोषणाला बसू. ठीक आहे. याच्या अगोदर कित्येक वेळा आम्ही कंपनीला विनवणी केली की हे सांडपाणी जे आहे ते तुम्ही उघड्यावरती किंवा नाल्यांना सोडू नका, कारण ते नाल्यात सोडलेलं पाणी नदीपर्यंत पोचतं, विहिरींना पोचतं आणि तेच आम्ही पाणी पितो. त्यामुळे उद्या असं होऊ शकतं की माणसांना त्याचा त्रास होईल, आरोग्याप्रमाणे त्यांना त्रास होईल पूर्णपणे आणि लोक त्याच्यात मरू शकतात त्या केमिकल पाण्याने एवढं. कारण तिथे आम्ही बघितलं तर मासे वगैरे जे आहेत प्राणी, सरपटणारे प्राणी आहेत, ते मरून पडलेले आहेत त्या पाण्यामुळे आणि भविष्यात याचा पूर्ण त्रास होणार आहे त्या पाण्याचा. आणि कित्येक वेळा आम्ही त्या कंपनीला विनवणी जाऊन केली की असं पाणी उघड्यावर सोडू नका, नाल्यांना सोडू नका, पण ते आजपर्यंत त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही किंवा ते ऐकत पण नाहीत.
आणि ते आपल्या पद्धतीने जास्त जास्त पाऊस लागला की ते पाणी ड्रेन करतात. ड्रेनेजला सोडून आकाश फिश मिल्क ही जी कंपनी आहे त्या कंपनीमधून जे केमिकलचं प्रदूषण पाणी जे निघतं त्याच्यामध्ये हवा म्हणा किंवा प्रवाहामध्ये ते सुद्धा ते मोठ्या प्रमाणात प्रदूषण करतात आणि त्याचा 100% वास हा पूर्ण खवणे गाव आहे. त्याच्यामध्ये केळूस, आंदुर्ला, पाट, आपण अशा गावामध्ये ते पाण्याचा जो प्रवाह आहे तो वाहतोय. सध्या तर खवणे गावामध्ये एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांनी पाणी सोडलेलं आहे तर त्याचं दूषित जे पाणी आहे ते आता म्हणा की आमची गुरं वगैरे त्या पाण्यामध्ये नदीमध्ये ज्या पाणी पितात त्यामध्ये त्यांचं आता भरपूर प्रमाणात आता प्रदूषण झालेलं आहे त्याचं आणि त्याच्यामुळे रोगराई जास्त प्रमाणात पसरत आहे. तशाच लगतच्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरींमध्ये सध्या पाण्याचा जो हे आहे तो थांबलेला आहे. पाण्याचा थर जो आहे तो दिसतोय पूर्णपणे एकदम तेलकट असं पाणी आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही केलेला आहे, काही प्रमाणात फोटोसुद्धा काढलेले आहे. यांची जी दखल घ्यायची होती ते आम्ही पूर्णपणे त्या कंपनीत जाऊन जे कंपनीचे मालक आहेत त्यांच्याशी आम्ही बोललो की हे तुम्ही जे काय आहे ते 1-4-5 दिवसात क्लिअर करा. तर त्यांनी आम्हाला त्यावेळी शब्द दिले होते की आम्ही ही गोष्ट क्लिअर करतो, जे काय आहे तुम्हाला त्रास ह्याच्यापुढे होणार नाही अशी त्यांनी हमी दिली होती. पण आता कालच आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर जशी आहे तशी स्थिती आता तिथे आहे. याच्यावर कोणताही त्यांनी तोडगा काढलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांनी त्याला मार्ग दिलेला नाही. त्यामुळे आमचं हे निवेदन करण्याचा हा प्रयत्न आम्ही आतापर्यंत कलेक्टरपर्यंत आलो आहे. तसेच ह्याच्यापुढे आम्ही जे काय आमचे जे आता सरकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही हे कागद पोचवू आणि त्याची दखल घेऊ. नाहीच जर कोणी दखल घेतलं नाही, याच्यावर जर काहीच तोडगा निघाला नाही तर आमचं उपोषण तिथे या कंपनीकडे होईल. रस्त्यांच्या 23 नंबरला नोंद करताना बक्षीसपत्राची अट न घालता संमतीपत्रावरून नोंद करून मिळावी अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेत केली. यावर मंत्री गिरीश महाजन यांनी एका शब्दात उत्तर दिलंय, पाहूया. वैभवजी बोलायचं आहे का की आपण आता अनेक वाड्या रस्ता करतो आणि त्या 23 नंबरला रस्ते घेतो. 23 नंबरला रस्ते घेताना पहिल्यांदा संमती पत्रावर आपण घेत होतो, परंतु आता आपण जिल्हा परिषदने बक्षीसपत्र कराव्याची अट घातली आहे आणि बक्षीसपत्र अट ही खूप हे आहे कारण सगळ्या लोकांना एकत्र करायचं, त्यांना बक्षीसपत्र द्यायचं, त्याचा खर्च करायचा आणि त्यामुळे हे 23 नंबरचे रस्ते संमती पत्रावर पहिल्यासारखे करावे एवढी विनंती आहे. आणि त्याचबरोबर जी MSCBची लाईट बिल आहे जी आपण स्ट्रीट लाईटसाठी ते आपण आपल्या मार्फत या ठिकाणी भरावं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2. गणित विज्ञान पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी न दिल्यानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हा परिषद समोर साखळी उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाचा दुसरा दिवस असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही असा निर्धार या शिक्षकांनी केलाय. आज या ठिकाणी पदवीधर शिक्षक यांच्या वेतन श्रेणीचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून ती जी वेतन श्रेणी आहे शासनाकडून मंजूर झालेली आहे किंवा ती इतर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये सगळ्या पदवीधर शिक्षकांना मिळालेली आहे, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अजूनपर्यंत ती लागू केली जात नाही आहे. आणि आतापर्यंत अनेक मार्गाने ती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा शासनाकडून ती दिली जात नाही आणि म्हणून आज या ठिकाणी हे साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अर्थात साखळी उपोषण सुरू केल्यानंतर आजची या ठिकाणची उपस्थिती जर पाहता समाजाला असा प्रश्न पडला असेल की रोज या ठिकाणी शिक्षक येऊन बसत आहेत, मग शाळेतल्या मुलांचं काय? जर मुलांचं नुकसान होत असेल तर हे मुलांचं नुकसान टाळणं हे या शासनाच्या हातामध्ये आहे. गेल्या वर्षी 2023-24 मध्ये ज्यावेळी आंतरजिल्हा बदल्या झाल्या आणि अनेक शिक्षक या जिल्ह्यामधून गेल्या त्यावेळी शून्यपटाच्या शाळा निर्माण झाल्या, अनेक शाळांमध्ये शिक्षक कमी झाले, मुलांचं शैक्षणिक नुकसान व्हायला लागलं. अशावेळी शिक्षकांची गरज असताना सुद्धा किंवा शिक्षक भरती जर लांबणीवर होत असेल तर स्वयंसेवक भरण्याची गरज असताना सुद्धा स्वयंसेवक भरतीसाठी आमच्या जिल्ह्यातील शिक्षण मंत्री असताना सुद्धा त्यांना फेब्रुवारी महिन्याची वाट पाहावी लागली. म्हणजे जूनपासून जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी त्या मुलांची गुणवत्तेच्या बाबतीमध्ये हेळसांडच झाली. बाजूच्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर बाजूच्या जिल्ह्यातील मंत्र्यांनी त्या ठिकाणी जूनमध्ये स्वयंसेवकांची नेमणूक करून त्या ठिकाणी होणारं जे शैक्षणिक नुकसान आहे ते जूनपासूनच त्या ठिकाणी टाळलं गेलं. ही एक आमची खेदाची बाब आहे, दुर्दैव आहे. आमच्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री असून सुद्धा त्यांनी गेल्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षामध्ये जी स्वयंसेवकांची नेमणूक जी जूनमध्ये करायला हवी होती ती केली नाही. जूनपासून जानेवारीपर्यंत वाट बघितली, फेब्रुवारीमध्ये ती केली गेली, ज्या महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने ती गरजच नव्हती अशावेळी त्यावेळी केली. त्यामुळे कुठेतरी शिक्षण मंत्री या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून या शैक्षणिक विभागामध्ये लक्ष देताना कुठेतरी कमी पडतायत असा आमचा आरोप आहे. नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा सिंधुदुर्ग यांच्याकडून पुकारण्यात आलेला ह्या बेमुदत साखळी उपोषणाचा हा दुसरा दिवस. काल दिवसभर आम्ही या ठिकाणी उपोषण केल्याच्या नंतर
रात्रभर भर पावसामध्ये या ठिकाणी आमच्या महिला भगिनीसुद्धा उपस्थित आहेत. त्यासुद्धा या पावसामध्ये खालून पाणी वाहत होतं, बसायला व्यवस्थित जागासुद्धा नव्हती, पूर्णपणे ओला झालेला हा परिसर होता. पूर्ण काळोख होता की दुसरीकडे जाण्यासारखी सुद्धा परिस्थिती नसतानासुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि आज ज्यावेळेस व्हिजिटला गेलो त्यावेळेस माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा तीच नकारघंटा वाजवलेली. शासनाकडून आलेले 4 परिपत्रकं आमच्या बाजूने असताना स्वतः तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी आम्हाला वेतनश्रेणी देत आहोत असं शासनाकडे लेखी कळवलेलं असतानासुद्धा पुन्हा तेच प्रश्न उपस्थित करून प्रशासन आमचा संयमाचा अंत बघत आहे. आमची प्रशासनाला आणि शासनाला एकच विनंती आहे की ही विनाकारण आमची होणारी जी हेळसांड आहे ही हेळसांड कुठंतरी थांबवावी, आम्हाला न्याय द्यावा. कारण आमच्या बाजूनं पत्र देणारं सुद्धा शासनच आहे आणि त्यांच्याच आदेशाची अवहेलना करणारा हा शिक्षण विभाग किंवा हे प्रशासन आहे असं या ठिकाणी सर्व समितीच्या वतीनं आमची आता अशी मानसिकता बनत आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी एकच सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. आत्ता एकच प्रश्न आहे सर्वांमध्ये की तुम्ही साखळी उपोषणाला बसलेले आहात. हो. तर आत्ता जे शाळा सुरू आहेत तर तिथे अध्यापनाचं काय त्या पद्धतीत काय सांगा? अध्यापनाची सर्वच्या सर्व व्यवस्था पूर्ण त्या ठिकाणी केलेली आहे किंवा आमचे जे सहकारी बांधव आहेत ते सहकारी बांधव त्या ठिकाणी जात आहेत. 1 दिवसाची ज्यांनी रजा टाकलेली आहे तेच आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आजची रजा संपल्याच्या नंतर आम्ही पुन्हा उद्याच्याला त्या ठिकाणी जाणार आहेत आणि जे आज शाळेवरती आहेत ते उद्याच्याला या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित राहून आंदोलन हे चालू ठेवणार आहे. शाळा बंद राहणार. खरं म्हणजे शिक्षक हा सगळ्या समाजाचा मुख्य कणा असं म्हटलं जातं. मात्र अशा शिक्षकांना रस्त्यावर बसण्याची वेळ येणं म्हणजे हे सर्वात वाईट आहे. महाराष्ट्राच्या सारख्या एका चांगल्या राज्यामध्ये अशी स्थिती निर्माण होणं हे सर्व दुःखदायक आहे. आपल्याला माहीत असेल गेले 3 ते 4 दिवस प्रत्येक शिक्षक संघटना येऊन इथे आंदोलन करत आहेत. तर आत्ता हे जे शिक्षक आहेत हे आपल्या मागण्यांसाठी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. सिंधुदुर्ग नगरी इथून लहू माडेश्वर. एसटीनं प्रवास करताय, तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची. एसटीनं प्रवास करताना अनेकदा प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. बऱ्याचदा या तक्रारींची दखल घेतली जात नाही. मात्र आता असं होणार नाही, कारण एसटी विभाग प्रवासी राजा हा उपक्रम 15 जुलैपासून राबवत आहे. या माध्यमातून तुम्ही थेट विभाग नियंत्रकांशी संवाद साधू शकता, तुमच्या तक्रारी मांडू शकता. याबाबतची अधिक माहिती घेऊयात विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांच्याकडून. दर महिन्याच्या सोमवारी आणि शुक्रवारी सकाळी 10 ते 2 मध्ये प्रवासी राजा दिनाचं आयोजन करणार आहोत. यामध्ये त्या आगार पातळीच्या आगार कार्यक्षेत्रातले प्रवासी संघटना, तक्रारदार यांना आपण तिथं निमंत्रित करणार आहोत. त्यांनी आपण ह्या पेपरला जाहिरात दिलेल्या आहेत त्याप्रमाणे ते तक्रारदार तिथे येतील. त्यांच्या काही निवेदन असतील, तक्रारी असतील त्यांचा आपण तिथे स्वीकार करूया आणि त्या स्वीकार केल्यानंतर त्याच्यावर तात्काळ त्यामध्ये तिथं संबंधित यंत्रणेद्वारे त्याच्यावर निर्णय घेण्यात येईल. जी काही कार्यवाही करायची आहे त्या कार्यवाहीचे त्याच ठिकाणी तात्काळ आदेश दिले जातील आणि त्या आदेशाप्रमाणे त्याची कार्यवाही त्याला टाइम लिमिट ठरवून दिलं जाईल की त्या 1 दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये जे काही करायचं आहे त्यावर ती कारवाई पूर्ण करण्यात येईल. आणि त्या कारवाई नुसतं पूर्ण करण्यात येईल असं सांगणार नाही आपण, तर ती कारवाई झाली का नाही, त्याची तक्रार जी होती त्या तक्रारीचा प्रोग्रेस काय आहे त्याचा फॉलोअप देखील आपण दरवेळी घेणार आहोत. यामध्ये प्रवाशांच्या ज्या काही तक्रारी असतील, फेरीचे टायमिंग असतील, आमच्या स्टँडवरची स्वच्छतागृहाचे संबंध असतील, वेळापत्रकाच्या संदर्भात असतील, प्रवासी चढ उतार करण्यासाठी काही ठराविक थांबे असतील, चालक वाहकांच्या वागणुकी संदर्भात असतील, या ज्या काही प्रवाशांच्या गैरसोयी होतात त्या संदर्भात सगळ्या तऱ्हेच्या तक्रारींचं आपण प्रवाशांचं या ठिकाणी निराकरण करणार आहोत. या ठिकाणी सगळ्या बसस्टँड आपल्याकडे 18 जी बसस्थानकं आहेत जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातल्या 18 बसस्थानकांचा आपण सर्वे घेतलेला आहे
त्या ठिकाणी ज्या सुलभ संस्थेमार्फत जी बसस्थानकावरची स्वच्छतागृह चालवली जातात त्या ठिकाणी त्यांना आपण जे नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत स्वच्छतेचे, त्या स्वच्छतेच्या नॉर्म्सप्रमाणे कारवाई होते का नाही याची आपण दरवेळी तपासणी करत आहोत. यामध्ये ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या सुधारणा करण्यासाठी संबंधितांना आपण सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याचा आपण वेळोवेळी तपासणी आमची आपण त्याच्यावर फॉलोअप घेत आहोत. आणि यामध्ये मनुष्यबळाचा विचार करता किंवा त्या प्रकारचं मनुष्यबळ जे उपलब्ध होत नाही त्यामुळे स्थानिक कामगारांकडून आपण स्वच्छ प्रसाधनगृह देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित पालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी जिल्हा समितीची बैठक जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या जिल्हा समितीच्या बैठकीत त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंगणवाडी, शाळा स्तरावरील तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय अंगणवाडी सेविका, मदतनीस, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, विषय तज्ज्ञ, केंद्रप्रमुख, अंगणवाडी पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांना कोणतंही मूल शाळाबाह्य राहणार नाही याप्रमाणे नियोजन करावं आणि कार्यवाही करावी अशा सूचना दिल्या. दशावतार ही कला प्रत्येकाच्या मनात घर करू नये. या कलेचे आणि कोकणी माणसाचं अतूट नातं आहे. मलाही या कलेचा अभिमान आहे. या कलेसाठी पावसाच्या कालावधीत प्रोत्साहन देणाऱ्या लाजरी क्रिकेट ग्रुपच्या आयोजकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशा शब्दात आमदार वैभव नाईक यांनी दशावतार कलाकार आणि त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या सर्वांना शाबासकी देत उपस्थितांची मनं जिंकली. कुडाळ येथील सिद्धिविनायक मंगल कार्यालय कुडाळ इथं लाजरी क्रिकेट ग्रुप कुडाळच्या वतीनं मान्सून महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात पहिल्या दिवशी सिंधुदुर्गातील आघाडीच्या दशावतारी कलाकारांचा सहभाग असलेलं संयुक्त दशावताराचा महारथी करणं हा नाट्यप्रयोग आयोजित करण्यात आला होता. हा नाट्यप्रयोग सुरू असताना शनिवारी रात्री आमदार वैभव नाईक यांनी या महोत्सवाला भेट दिली. कला जिवंत ठेवण्यासाठी दशावतारी कलाकार मेहनतखेर आहेत हे कौतुकास्पद आहे. शासनाकडून जे जे सहकार्य लागेल ते करण्यासाठी आपले सर्वतोपरी सहकार्य राहील. या कलेसाठी आपणाकडून जे शक्य असेल ते प्रयत्न केले जातील असं सांगत रंगमंचासमोर प्रेक्षक वर्गात बसून महारथी करणं या नाट्यप्रयोगाचा आस्वाद घेत उपस्थित कलाकार रसिकांची मनं जिंकली. साधुवांच्या ओढ्यावरती आलेलो आहे. वारीचा प्रवास आहे. आजचा पहिला विसावा आहे. आपल्यासोबत कृष्णा महाराज कौले आहेत. आज या विशेष स्थानावरचं आपल्याला थोडंसं महत्त्व सांगत आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. रामकृष्णारी संपदा सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा. हा स्वर्गाच्या देवदेवतेलाही स्वर्गालाही लाजवेल अशा प्रकारचा हा सोहळा आहे. नवीन नवीन संत वर्णन करतात. स्वर्गीचे अमर इच्छिताचे देवा मृत्यूलोकी व्हावा जन्मामा, असा हा संप्रदायाचे सोहळ्याचे मूळ जनक नारायण महाराज संत तुकोबारायांचे चिरंजीव यांनी हा मूळ सोहळा सुरू केला. त्याला विस्तार करण्याचं काम श्री गुरु हैबतराव बाबा यांनी केलेलं आहे. आणि माऊली या ठिकाणी नीरा स्नान करून पुढे बरड या गावापासून पुढे येत असताना या ठिकाणी साधुबांचा ओढा लागलेला आहे. या साधुबा म्हणजेच साधुबा महाराज कुंभारगावकर म्हणजेच यांनी सुद्धा एक अलौकिक अशा प्रकारचे अद्वितीय अशा प्रकारचे संत या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. त्यांनी सांगून या ठिकाणी आपला देह आजच्या दिवशी ठेवलेला आहे. म्हणून ज्ञानोबारांच्या समाधी सोहळ्यामध्ये चालत असताना ज्ञानोबारांच्या ज्या काही मूळ पादुका आहेत त्या पादुका या ठिकाणी साधुवांच्या समाधीवर ठेवल्या जातात. साधुवांच्या त्या ठिकाणी अभिषेक त्या ठिकाणी पंचामृताने त्या ठिकाणी अभिषेक होतो. अशा साधुवांचं महात्म्य आहे. आणि सर्व दिंड्या या ठिकाणी आनंदाने एकत्र येऊन या ठिकाणी भजन पूजन करून या ठिकाणी साधुवांचं दर्शन घेऊन पुढे पंढरपुराकडे मार्गस्थ होतात. रामकृष्ण. मुंबई गोवा हायवेवर बांदा सटमटवाडी इथं जाण्यासाठी हायवे खालून बॉक्स बांधण्याचं काम चालू आहे. त्या हायवे लगत काढण्यात येणारे सर्व्हिस रस्ते ग्रामपंचायतनं सटमटवाडीतील ग्रामस्थांच्या फसवून सह्या घेत पर्यायी म्हणजेच सर्व्हिस रस्ते दुसऱ्या बाजूला वळवण्याचं काम केलंय असा आरोप करण्यात आला. यावरून बांदा सटमटवाडीची विशेष सभा वादळी ठरली.
सर्व्हिस रस्त्याचा मूळ आराखडा दाखवण्यासंदर्भात मागणी करून मूळ आराखडा कोणाच्या आदेशावरून बदलण्यात आला असं प्रश्न करण्यात आला। यावेळी उपस्थित असलेल्या हायवेच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या आदेशानुसार सर्व्हिस रस्ते बदलण्यात आल्याचं स्पष्ट केलं। येत्या 10 दिवसात कार्यकारी अभियंत्यांसोबत पुन्हा विशेष सभा लावण्यात येईल असं सर्वांच्या मते ठरल्यानंतर ही सभा संपवण्यात आली। पाहुयात नेमकं काय घडलंय। किती दिवस झाले आम्ही ग्रामपंचायत मीटिंग मागतो, तुम्ही घेतली का? आम्हाला हर टायमाला ते सांगत होते आम्ही रात्रीच्या तिकडे येतो, कशाला येतात माफी मागायला? आपण ह्या विषयावर कुठेतरी तोडगा काढण्यासाठी काय इथं कशासाठी बरोबर आहे ना? असं वागणं तोडगा होणार नाही का? मला एक मिनिट सचिन, आपण ह्या विषयावर तोडगा काढण्यासाठी जमलो होतो कशासाठी सांगा? आणि ना मग आपण इथं 1 मिनिट आपण इथं चर्चा करायची, ही चर्चा नाही। ऐका सांगतो 2 मिनिटं बसून सगळं सांगतो तुम्हाला, सगळेजण बसून घ्या, परत सगळेजण बसून घ्या, सगळेजण बसून घ्या, सांगतो बसून घ्या, तुम्ही सांगतो तुम्हाला सगळं सांगतो, परत कृपया बसून घ्या। त्याविषयी माफी मागतायत, पण त्यांच्याकडून असा एक पत्र व्यवहार झालेला आहे बांधकाम खात्याकडे बदललेला आहे।
त्याबाबत आत्ता पत्र व्यवहार करा की हे नगर आमच्या चुकीमुळे झालेलं आहे. बंद करा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आम्हाला हरवण्यासाठी प्रयत्न केलेल्यांना सोडणार नाही, निलेश राणेंचा इशारा. शवगृह बंद, ठाकरे सेनेची धडक. आणि एसटीची तक्रार करा थेट विभाग नियंत्रकांकडे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.